निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमस्कार। आज मी तुम्हाला निरामय जीवन म्हणजे काय आणि पतंजली महामुनी यांनी आपल्याला जी अष्टांग योगाची देणगी दिली आहे ती आपल्याला निरामयतेकडे कशा प्रकारे घेऊन जाते ह्याच्याबद्दल थोडक्यात बोलणार आहे। तर निरामय या शब्दाचा अर्थ काय, तर जे आमयरहित आहे असे। आमय म्हणजे दोष। आपल्या जीवन पद्धतीमधून हळूहळू दोष कमी करत जाणं म्हणजेच निरामयतेकडे आपली वाटचाल सुरू करणं असा त्याचा अर्थ होतो। आता निरामय जीवन जर आपल्याला अंगीकारायचं असेल तर त्याची आपण 3 स्तरांवरती विभागणी करू शकतो। एक आहे शरीर, दुसरा स्तर आहे मन आणि तिसरा आहे आत्मा। तर आता या 3 स्तरांवरती आपण एकाच वेळी आपण काम करू शकतो, म्हणजे आपण त्याला पॅरलली म्हणतो ना, त्या प्रकारे आपण 3ही स्तरांवरती काम करू शकतो। तर शरीराच्या निरामयतेसाठी, शरीर दोषमुक्त किंवा रोगमुक्त होण्यासाठी आपण काय करू शकतो, तर उत्तम व्यायाम करू शकतो, आसन प्राणायामांचा सराव करू शकतो, योग्य तेज आणि योग्य तेवढे खाणे अशी जर आपली दिनचर्या आपण सुरू केली तर हळूहळू आपलं शरीर रोगमुक्त होतं, दोषमुक्त होतं, म्हणजेच शरीराची निरामयतेकडे वाटचाल सुरू होते। तर आता दुसरा स्तर आहे मन। मनासाठी स्वामी विवेकानंदांनी एक उत्तम मंत्र सांगितला आहे, तो म्हणजे त्याग आणि सेवा। शिवोभावे जीवसेवा करा असं स्वामी विवेकानंद आपल्याला म्हणतात। प्रत्येक जीवामध्ये शिव आहे असं समजून त्याची सेवा करा। आपण ह्या समाजाचा एक अविभाज्य घटक आहोत, आपण या समाजाचं देणं लागतो ही भावना कायम मनामध्ये ठेवून सतत कार्य करत राहण्याने आपल्यामधला अहंभाव कमी होतो। हा मनातला एक दोष आहे। अशा प्रकारे आपण हळूहळू मनातले जे वेगवेगळे दोष आहेत त्याच्यापासून आपण आपली मुक्ती मिळवू शकतो। आणि ह्याच्या जोडीला जर आपण चांगले विचार, चांगलं वाचन, स्वाध्याय जर ठेवला तर आपली मनाची नक्कीच निरामयतेकडे वाटचाल सुरू होते। तर शरीर आणि मन ह्याची ज्यावेळी निरामयतेकडे वाटचाल सुरू होते ते आपल्याला आपोआपच निरामय आत्म्याकडे घेऊन जात असतं। कारण जेव्हा अशा प्रकारे आपली दिनचर्या होते ना, त्यावेळी शरीर, मन आणि आत्मा यांच्यामध्ये एक सुसूत्रता तयार होते। काही महान व्यक्ती अशा प्रकारचं आयुष्य जगत असतात आणि हे ज्या व्यक्ती अंगीकारतात अशा प्रकारची दिनचर्या, अशा प्रकारचे विचार, त्या व्यक्ती खऱ्या अर्थाने निरामय जीवन जगत असतात। ज्याला आपण एक बॅलन्स्ड लाईफ म्हणतो ना, ते खऱ्या अर्थाने ते जगत असतात।
त्याला आपण शुद्ध योग म्हणू शकतो. अशा महान व्यक्तीच बोले तैसा चाले ह्या उक्तीसाठी अगदी खऱ्या ठरतात. तर आता ही आपलीही जीवनशैली व्हावी ह्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हजारो वर्षांपूर्वी एक अनमोल देणगी दिलेली आहे भारतीय संस्कृतीने आपल्याला. महामुनी पतंजलींनी मानसशास्त्राचा सखोल अभ्यास केला, ह्युमन सायकोलॉजीचा, आणि त्यांनी काही योगसूत्र लिहिली. ही योगसूत्र योग दर्शन या शाखेमधून आपल्याला त्यांनी दिलेली आहेत, लिहून ठेवलेली आहेत. तर ही जी योग दर्शन ही शाखा आहे तो एक अत्यंत परिपूर्ण असा अभ्यासक्रम आहे. हा असा अभ्यासक्रम आहे की जो शाश्वत आणि चिरंतन आहे. कुठल्याही कालावधीमध्ये तितकाच सबळ आणि तितकाच समर्पक आहे. ही केवढी महान आणि अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. तर आपल्या चांगल्या कर्मांमुळे आपल्याला ती मिळाली आहे असं मला वाटतं. तर ही एवढी जर आपल्याला मिळाली आहे तर ती त्याचा आपण का करू नये, किंवा त्याचा अभ्यास करण्यात आपण उशीर तरी का करावा. हे सगळं जर आपण अंगीकारण्याचा प्रयत्न केला तर आपलं स्वतःचं जीवन तर निरामयतेकडे जाणारच आहे, पण आपल्याबरोबरच आपला परिवार, आपला समाज, राष्ट्र आणि अख्खं विश्वही निरामयतेकडे वाटचाल नक्की करणार. तर आता ज्यावेळी आपण योग असं म्हणतो की योग म्हणजे काय, तर अजूनही असा समज आहे की ती 1 तास 1.5 तास करण्याची प्रक्रिया आहे, एक शारीरिक व्यायाम आहे. पण अष्टांग योगामध्ये महामुनी पतंजलींनी आपल्याला आपल्या स्वतःशी वर्तन कसं असावं, आपलं समाजाशी वर्तन कसं असावं, आपले विचार कसे असावेत, आपलं वागणं बोलणं कसं असावं, इथंपासून ते शरीराच्या सबलीकरणासाठी व्यायाम प्रकार, मनावरती नियंत्रण, या सगळ्या स्तरांवरती ते आपल्याला एक व्यावहारिक ज्ञान देत असतं. त्यामुळे योग ही अशी 1 तास 1.5 तास करण्याची गोष्ट नसून ती 24/7 करण्याची गोष्ट नक्कीच आहे. तर कोणीतरी आपल्यासाठी जर एवढं सगळं करून ठेवलं आहे तर त्याचा आपण निदान अभ्यास करून ती अंमलात तरी नक्कीच आणू शकतो, नाही का. तर आता ही जी अष्टांग योगाची 8 अंग आहेत ती अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगते. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशी ही 8 अंग आहेत. यम हे जे पहिलं अंग आहे त्याच्यामध्ये आपला समाजामध्ये व्यवहार कसा असावा याच्यासाठी 5 मार्गदर्शक तत्त्व सांगितलेली आहेत. ती तत्त्व आहेत अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य. तर समाजात वावरताना ही आपल्याला मार्गदर्शक ठरतात. दुसरं अंग आहे नियम. नियमामध्ये आपल्याला आपलं वैयक्तिक उन्नतीसाठी काही तत्त्व सांगितली आहेत. तीही 5 आहेत. ती आहेत शौच. शौच म्हणजे शुद्धी, स्वच्छता. शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. तर ही 5 मार्गदर्शक तत्त्व ही आत्मविकासासाठी आहे. ती एक दिलेली आचारसंहिता आहे असं आपण म्हणू शकतो की ती जर आपण फॉलो केली, त्यावरती आपण चाललो तर आपला स्वतःमध्येही खूप बदल घडून येऊ शकतात. आता त्यानंतर येतात आसन आणि प्राणायाम. तर आसन आणि प्राणायाम हे शारीरिक आणि मानसिक बळकटीसाठी दिलेले आहेत. आसनांमुळे आपल्या शरीर बळकट होतं. प्राणायामामुळे आपल्या श्वासांवरती नियंत्रण मिळतं आणि त्यायोगे प्राणांवरती आणि मनावरती नियंत्रण मिळवण्यास मदत होते. तर ही झाली पहिली 4 अंग. ह्या 4 अंगांना बहिरंग असं म्हणतात कारण ती बाहेरील पैलूंवरती केंद्रित आहेत. आता ह्याच्या पुढचं अंग आहे 5वं अंग, ते आहे प्रत्याहार. प्रत्याहारामध्ये आपण आपल्या इंद्रियांना अंतर्मुख करण्याचा प्रयत्न करत असतो. इंद्रिय ही कायम बहिर्मुख असतात. इंद्रिय त्यांचं जे खाद्य असतं ना इंद्रियांचं, ते म्हणजे बाहेर घडणाऱ्या प्रिय घटना, आवाज, दृश्य हे ते बाहेरून आतमध्ये घेत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या चित्तामध्ये विचार तयार होतात, त्यांना वृत्ती म्हणतात. तर ह्या ज्या चित्तवृत्ती असतात ना त्या साधनेसाठी आपल्याला डिस्ट्रॅक्शन करत असतात. त्यामुळे ह्या चित्तवृत्तींना काढून टाकण्यासाठी आपण आपलं
इंद्रियांना अंतर्मुख करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे जे बाहेरनं मिळणारं खाद्य आहे ते आपण त्याच्यापासून आपल्या इंद्रियांना आपण डिटॅच करतो म्हणा, किंवा आपण त्यांना दूर करतो आणि त्या प्रकारचं खाद्य आपल्या चित्तापर्यंत पोचणार नाहीत आणि चित्तवृत्ती तयार होणार नाहीत असा प्रयत्न प्रत्याहारामध्ये केला जातो. तर हे झालं प्रत्याहार, हे 5वं अंग. आता त्याच्या पुढची जी अंग आहेत ती आहेत धारणा, ध्यान आणि समाधी. तर ह्यांना अंतरंग म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये आपण आपल्या चित्ताला पूर्णपणे अंतर्मुख करून एकाग्र करण्याचा प्रयत्न करत असतो. तर ही झाली पहिली 4 अंग. 5वं जे अंग आहे प्रत्याहार, आणि शेवटची तीन अंग आहेत धारणा, ध्यान, समाधी, त्यांना अंतरंग म्हणतात. पहिली 4 अंग यम, नियम, आसन आणि प्राणायाम यांना बहिरंग म्हणतात. आणि प्रत्याहार हे जे 5वं अंग आहे त्यांना आपण अंतरंग आणि बहिरंग यांना जोडणारा दुवा आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे प्रत्याहार हा एक असा दरवाजा आहे की जो आपल्याला बाहेरील विषयांकडून मन, चित्त आणि आत्म्याकडे जाण्याचा मार्ग दाखवत असतो. तर असा हा आपला अष्टांग योग. ही एक केवळ व्यायाम पद्धती, व्यायाम प्रकार नसून ती एक केवळ उपचार पद्धती नसून ते एक परिपूर्ण शास्त्र आहे. ही एक जीवन पद्धती आहे, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येकाच्या क्षमतेनुसार, आकलनानुसार ती उलगडत जाणारी आहे. रोग झाल्यावर त्याच्यावरती उपाय करण्यापेक्षा ते होऊच नयेत ही क्षमता आपल्याला योगामुळे मिळते. आता योग जेव्हा आपल्या जीवनाचा भाग बनतो त्यावेळी आपलं जीवन हे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक आणि सामाजिक अशा स्तरांवरती संतुलित होत जातं. खऱ्या अर्थाने बॅलन्स्ड लाईफ आपण याला म्हणू शकतो. आपली प्रतिकारशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो, त्याच्यानंतर निर्णय क्षमतेमध्ये वृद्धी होते, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन आमूलाग्र बदलून जातो आणि आपली वाटचाल निरामय जीवनाकडे निश्चितपणे सुरू होते. तर हा झाला योगाचा समग्र दृष्टिकोन. आता हे सगळं जर आपल्याला साध्य करायचं असेल तर शरीर बळकट असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण शरीर हे आपण साधन म्हणून आपल्याला वापरायचं आहे. त्यासाठी पतंजली महामुनींनी आसन आणि प्राणायाम तर दिलेले आहेतच, पण त्याचबरोबर समर्थ रामदासांनी आपल्याला अजून एक सर्वांग सुंदर असा व्यायाम प्रकार दिला आहे, तो म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कारामुळे आपल्या शरीराला भरपूर व्यायाम मिळतो, प्रत्येक भागाला व्यायाम मिळतो. अनेक आसनांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव झालेला आहे, त्यामुळे त्या आसनांचे फायदेही आपल्या शरीराला मिळत असतात. आपले दैनंदिन काम करण्याच्या आधी जर सूर्यनमस्कार आपण घातले तर आपल्याला नक्कीच ताजंतवानं वाटतं, आपला उत्साह वाढतो. हे सूर्यनमस्काराचे फायदे आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे जर खेळाडूंनी सुद्धा सूर्यनमस्कार घालायला सुरुवात केली तर त्यांनाही अनेक प्रकारचे फायदे मिळतात. खूप म्हणजे त्यांच्या वर्कआउटमध्ये जर त्यांनी नियमित सूर्यनमस्काराचा अंतर्भाव केला तर त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये फरक पडतो. आणि खेळाडूंसाठी महत्त्वाचं असतं की ऐनवेळी काही क्षणांमध्ये त्यांना काही निर्णय घ्यायचे असतात, तर ती क्षमतासुद्धा वाढते. त्यामुळे ह्या अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना, खेळाडूंना ह्याचा फायदा होऊ शकतो. तर असे हे सूर्यनमस्कार अतिशय गुणकारी व्यायाम प्रकार आहे. आपण त्याची माहिती घेऊया. तर सूर्यनमस्कार घालण्याच्या पूर्वी काय काय केलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. कुठलीही गोष्ट सुरू करण्याच्या आधी वंदन करणे, नमन करणे ही आपली भारतीय संस्कृती आहे. आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे. त्याने आपल्यातला समर्पित भाव जागृत होत असतो. सूर्यनमस्कार घालायच्या आधी सूर्याला वंदन करून घ्यावं. प्रत्येक सूर्यनमस्काराची सुरुवात ही ओंकार, त्याच्यानंतर बीजमंत्र एक आणि त्याच्यानंतर सूर्याचं एक नाव अशा प्रकारे उच्चारण करून केली जाते. एक उदाहरण म्हणून सांगते. ओम ह्राम मित्राय नमः. तर ह्याच्यातलं जे राम, रूम, रीम हे जे सुरुवातीचे आहेत ना, ह्याला बीजमंत्र असे म्हणतात.
त्यांचा उच्चार अगदी स्पष्ट करायला हवा, कारण त्याच्यामधून ज्या ध्वनिलहरी उत्पन्न होत असतात त्यांचे शरीरामध्ये ज्या विविध संस्था असतात, अवयव असतात, त्यांच्यावरती सकारात्मक परिणाम होत असतात. त्यांचं कार्य सुधारण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे ह्याचं उच्चारण अगदी स्पष्ट व्हायला हवं. तर अशा प्रकारे अंतर्गत आणि बाह्य असा दुहेरी फायदा करून देणारे सूर्यनमस्कार हा एक अद्भुत व्यायाम प्रकार आहे. आसनं ज्यावेळी आपण सुरू करतो त्याच्या आधी सूर्यनमस्कार घालणं खूप फायद्याचं ठरतं, कारण सूर्यनमस्कारामध्ये आपलं शरीर पूर्णपणे ताणलं जातं, आपल्या शरीराची लवचिकता वाढते. त्यामुळे सूर्यनमस्कार केल्यानंतर आसन स्थितीमध्ये येणं हे खूप सोपं पडतं आणि आलेली आसन स्थिती काही काळासाठी, जास्ती काळासाठी टिकवून ठेवणंही त्यांनी शक्य होतं. जर कधी आसनं करायला वेळ मिळाला नाही तर सूर्यनमस्कार तरी जरूर घालावेत. तर अगदी 8 वर्षाच्या मुलापासून ते 80 वर्षाच्या धडधाकट व्यक्तीपर्यंत कोणीही सूर्यनमस्कार घालू शकतं. वाढत्या मुलांसाठी तर सूर्यनमस्कार अत्यंत लाभदायक आहेत. एकाग्रता वाढणे, स्मरणशक्ती वाढणे, जागरूकता वाढणे, भावनांवरती नियंत्रण येणे, हे सगळे सूर्यनमस्कारांनी फायदे मिळतात आपल्याला. लहान मुलांनी तर सूर्यनमस्कार घालायला नक्कीच सुरुवात करावी. तर असे हे एवढे गुणकारी सूर्यनमस्कार कसे घालायचे त्याचा आपण एक व्हिडिओ बघूयात. आता आपण सूर्यनमस्कार कसा घालायचा ते बघणार आहोत. त्यासाठी प्रथम स्थितीत यायचे आहे. ताठ उभे राहायचे आहे. पावलांमध्ये 45 अंशाचा कोन. पाठीचा कणा ताठ, पाठ, मान, डोकं एका सरळ रेषेत. हातांची नमस्कार मुद्रा. यामध्ये दोन्ही हातांचे अंगठे छातीला स्पर्श करत असतील आणि मनगटापासून कोपऱ्यापर्यंतचे हात जमिनीला समांतर असतील. चेहरा समोर आणि प्रसन्न भाव. श्वासाची गती नियमित. आता मी श्वासाबरोबर प्रत्येक अंकामध्ये शरीराची स्थिती कशी असली पाहिजे हे सांगते. सर्वांनी व्यवस्थित निरीक्षण करून बघून घ्यायचे आहे. एकम. श्वास घेत दोन्ही हात डोक्यावर न्यायचे आहेत. दंड कानांना टेकलेले असतील. कमरेमधून मागच्या बाजूला वाकायचे आहे. दंड आणि डोके एकसंधपणे हलले पाहिजेत, पुढे मागे नकोत. द्वे. श्वास सोडत कमरेमधून पुढे वाकायचे आहे. पाठ ताठ असली पाहिजे. हात दोन्ही पावलांच्या शेजारी ठेवण्याचा आणि कपाळ गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्रिणी. श्वास घेत उजवा पाय मागे न्यायचा आहे. उजव्या पायाचा गुडघा जमिनीला टेकलेला असेल. डावे पाऊल 2 हातांच्या तळव्यांमध्ये असेल. मान मागे ताणून वरच्या बाजूला बघायचे आहे. चत्वारी. श्वास सोडत डावा पाय मागे न्यायचा आहे आणि शरीराची एखाद्या घसरगुंडीप्रमाणे स्थिती करून घ्यायची आहे. डोकं, पाठ, नितंब आणि पाय एका सरळ रेषेत असतील. पंच. श्वास घेत गुडघे जमिनीला टेकवून कमरेमधून शरीर मागे न्यायचे आहे आणि टाचांवरती स्थित करायचे आहे. मान शिथिल करून कपाळ जमिनीला टेकवायचे आहे. श्वासाची गती नियमित. एक लक्षात घ्यायचे आहे की हातांचे तळवे आणि पावलं यांची जागा पुढे मागे झालेली नाही, ते त्याच ठिकाणी स्थिर आहेत. षट. श्वास सोडत शरीर पुढे न्यायचे आहे आणि अष्टांग नमस्कार स्थितीमध्ये यायचे आहे. या स्थितीत कपाळ, छाती, 2 हात, 2 गुडघे आणि 2 पावलं ही 8 अंग जमिनीला स्पर्श करतात आणि नितंबाचा भाग पूर्णपणे वरती ताणलेला असतो. या स्थितीत बहिर्कुंभक म्हणजेच श्वास बाहेर सोडलेलाच ठेवायचा आहे. हातांचे तळवे छातीच्या थोडे खाली आणि कोपरं शरीराच्या दिशेने दाबून घ्यायची आहेत. सप्त. हात आणि पायांची जागा न बदलता श्वास घेत डोके मागच्या बाजूला न्यायचे आहे. शरीराचा भार हातांवरती आणि पावलांवरती येतो. पाठ मागच्या बाजूला वाकलेली आहे, त्यामुळे कण्यामध्ये चांगलाच ताण जाणवतो. कोपर आणि गुडघे सरळ राहतात. अष्ट. श्वास सोडत कोपर आणि गुडघे न वाकवता कंबर वर आणायची आहे. शरीराची स्थिती एखाद्या पर्वताप्रमाणे दिसते. डोके दोन्ही हातांच्या मधून आत दाबायचे आहे. हनुवटी गळ्यापर्यंत न्यायची आहे आणि त्याच वेळी पावलांवरती दाब आणत टाचा जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. 9. श्वास घेत गुडघे जमिनीला टेकवायचे आहेत आणि कमरेमधून मागे जात टाचांवर शरीर स्थित करायचे आहे. मान शिथिल करून कपाळ जमिनीला टेकवायचे आहे. श्वासाची गती नियमित. 10. श्वास घेत उजवा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा आहे. डाव्या पायाचा गुडघा जमिनीला स्पर्श करत असेल
मान मागे ताणून वरच्या बाजूला बघायचे आहे. एकादश, श्वास सोडत डावा पाय उजव्या पायाच्या शेजारी गुडघ्याला कपाळ टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. द्वादश, श्वास घेत नमस्कार मुद्रेत वरती यायचे आहे. विश्रांती. पायामध्ये अंतर, हात शरीराच्या बाजूला अलगदपणे सोडलेले, खांद्यांवरती ताण नको, डोळे अलगदपणे मिटलेले. दीर्घ श्वास, प्रदीर्घ उच्छ्वास. आपल्याला अनेक प्रकारची कार्य करायची आहेत, स्वतःसाठी, समाजासाठी, या राष्ट्रासाठी. शरीर हे माध्यम आहे की ज्याच्यामुळे आपण ते साध्य करू शकतो. तर आपल्या या शरीराला आणि मनाला निरामयतेकडे नेणारा हा योग साधनेचा मार्ग आपण जरूर स्वीकारूया. धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. सर्व योगप्रेमींना माझा नमस्कार. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण विवेकानंद केंद्राशी जोडले गेलो आहोत. योग वर्गात शिकविली गेलेली आसने, प्राणायाम, सूर्यनमस्कार यांचा सराव तर नित्यनियमित करायलाच हवा, पण त्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शक पुस्तकांची, त्याच्या सखोल अभ्यासाची. तरच आपली निरामय जीवनाकडे वाटचाल होणार आहे. आपण शिकलेल्या आसने, प्राणायाम, सूर्यनमस्कार याविषयीचे अधिक सखोल ज्ञान व घरी सराव करण्यासाठी आवश्यक असणारे मार्गदर्शन आपल्याला योगाविषयी प्रकाशित झालेल्या पुस्तकातून होणार आहे. चला तर मग नोंदणी करूया या पुस्तक संचाची. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.